ग्रामपंचायत वर्धे येथे कृषी दिन आयोजित करण्यात आला होता। कार्यक्रमाची सुरुवात पूर्ण प्राथमिक शाळा वर्धेच्या मुलांनी दिंडी काढून करण्यात आली। तसेच प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला। रामचंद्र केसरकर माणगाव, आनंद सावंत आमरड, संतोष गावडे रानबांबुळी यांचा प्रगतशील शेतकरी म्हणून गौरव करण्यात आला। शेती क्षेत्रात प्रगती व्हावी, त्यातून चांगलं उत्पादन व्हावं यासाठी झटणाऱ्या शासकीय कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला। सचिन चोरगे, सचिव ॲग्रीकार्ट FPO कुडाळ, विजय दळवी सहयोगी अधिष्ठाता, शरद नाईक कृषी तज्ञ, बाळकृष्ण परब समाज कल्याण अधिकारी, प्रफुल्ल वालावलकर गटविकास अधिकारी कुडाळ आणि इतर मान्यवर उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।